नमस्ते, मी आज मटर मसाला बनवते आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, मी नवीन चॅनल उघडलं आहे आणि त्या चॅनलचं नाव आहे शुभांगी कीर वर्ल्ड आणि स्टोरी आणि उकाने मनी. त्याच्यामध्ये सर्व काही सांगणार आहे, ते तुम्ही बघायला विसरू नका. आता मी मटर मसाल्याचं साहित्य दाखवते. हे मटर आहे, म्हणजे अर्धा किलो शेंगा आणले होते, त्याचे एवढे मटर आले. आता याची मी भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी हे 2 टोमॅटो घेतले आहेत, हे 2 कांदे आहे बारीक कापून घेतले आहे, हे थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे किसून, हे कोथिंबीर आहे थोडीशी, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे 1 तेजपत्ता घेतला आहे, हे तेल आहे 2 चमचा, हे मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं, आणि आहे ना मिरची मसाला आहे, धना पावडर आहे, गरम मसाला आहे आणि हळद आहे. आता मी दाखवते कसं करायचं. हे सर्व आहे ना अर्धा चमचे आहेत. हे पाणी आहे. आता मी तुम्हाला आहे ना पहिलं मी आहे ना हे सर्व मसाले आहेत ना वाटून घेणार आहे, ते तुम्हाला दाखवते. हा कांदा आहे, हे टोमॅटो आहे, ह्याची सर्वांची आहे ना बारीक पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे मसाला कसा चांगला ग्रेव्ही होतो. हे आता सर्व मी आहे ना बारीक पेस्ट बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बिना पाण्याचं घेतलं आहे वाटून, पाणी नाही टाकायचं कारण हे आहे ना तेलामध्ये तरसवायचं आहे म्हणून. आता मी कुकरमध्ये तेल टाकते, कारण भाजी आहे ना मी कुकरमध्ये करते म्हणजे कसं पटकन होईल. आता त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकलं आहे, तेजपत्त्याचं पान टाकते आणि आहे ना ही अद्रक लसूणची पेस्ट. आता मी कुकर खाली घेते आणि तुम्हाला दाखवते. ही जी पेस्ट बनवली आहे ना ती मी त्याच्यामध्ये ओतते. आता मी कुकर आहे ना गॅसवर ठेवला आहे आणि हे सगळी पेस्ट आहे ना हे तेल सुटेपर्यंत चांगलं परतायचं आहे. मी तुम्हाला दाखवते तेल सुटल्यावर. आता मस्त बघा पेस्ट चांगली बनली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मसाले टाकते, हे कोथिंबीर टाकते आणि आता वाटाणे टाकते. हे वाटाणे आहेत ते आता कुकरमध्ये टाकते. हे मस्त एकत्र करायचं सगळं मिश्रण. आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी ओतायचं, कारण ते शिजेपर्यंत म्हणजे वाटाण्याच्या बरोबर पाणी ओतायचं असं, कारण ते 2-3 शिट्या झाली ना की ते चांगले शिजतात मटर. आता याच्यामध्ये आहे ना मी मीठ टाकते, असं आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. आपल्याला जास्त पातळ पाहिजे तर पाणी ओतायचं आणि घट्ट पाहिजे तर पाणी कमी ओतायचं. असं एवढं पाणी ओतायचं बघा, असं मस्त घट्ट झालं आहे. आता मी ह्याला 3-4 शिट्या करते. असं कुकर गॅसवर ठेवायचा आणि गॅस फास्ट करायचा, म्हणजे 3-4 शिट्या झाले ना मग गॅस बंद करायचा, कुकर लगेच नाही खोलायचा. 4 शिट्या झाल्यात. आता बघूया आपण भाजी किती सुकली आहे. ही बघा मस्त भाजी झालेली आहे छान. आता मी तुम्हाला काढून दाखवते. म्हणजे अशी तुम्हाला अशी रशावाली पाहिजे असेल ना तर अशी रशावाली थोडासा रसा ठेवायचा, म्हणजे असं रशावाली पाहिजे असेल ना तर चपाती भाकरी बरोबर खायला तर अशी बनवायची मस्तपैकी. आता मी तुम्हाला ही भाजी मस्त झाली आहे काढून दाखवते. आपली मटर रस्सा मस्त झालेली आहे, एकदम छान झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. आणि कसं माहिती आहे ह्याच्यामध्ये बटाटा वगैरे टाकलं ना तरी पण चालतो.